नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते। उन्हाळ्याच्या सुरुवातीला जनरली फेब एंडमध्ये किंवा मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्यापैकी बहुतेक जणांना सर्दी, खोकला, ताप हे होतोच। यामध्ये घशामध्ये कफ येणे, नाकातून स्त्राव निघणे किंवा याबरोबर काही जणांना तापसुद्धा असते, ही लक्षणे निर्माण होतात। पण आपण कधी विचार केला नाही की उन्हाळ्यापूर्वी ही सर्दी, खोकला जे काही लक्षणं असतात किंवा जे आपल्याला त्रास होतो हा का होत असतो। तर आज आपण याविषयी माहिती बघूया की उन्हाळ्यापूर्वी सर्दी, खोकला हा का होतो। त्यापूर्वी जर आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील। घशामध्ये कफ का होतो, वारंवार कफ का होतो याविषयीचे व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। वारंवार कफ होणे याचे जे कारण आहे हे वेगळे आहे आणि आता आपण जे बघणार आहोत उन्हाळ्यापूर्वीचा सर्दी, खोकला याचे कारण वेगळे आहे। त्यामुळे दोन वेगवेगळे व्हिडिओमध्ये त्याचं वर्णन मी केलेलं आहे। उन्हाळ्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारी एंड किंवा मार्च फर्स्ट वीकमध्ये जेव्हा ऋतुसंधी असते, म्हणजे एका ऋतूमधून दुसऱ्या ऋतूमध्ये वातावरण जात असते, याला ऋतुसंधी असे म्हटले जाते। यामध्ये आपल्या शरीरातील आणि तसेच वातावरणातील उष्णता देखील ही बदलत असते आणि ही उष्णता जी आहे ही सडन एकदम नसते वाढत, तर ती हळूहळू अशी वाढत असते। जशी वातावरणातील उष्णता वाढते तशी शरीरातील देखील वाढते। यत्पिंडे तत् ब्रह्मांडे, म्हणजे जे आपल्या शरीरामध्ये घडत असते तेच बाहेर देखील घडत असते। याप्रमाणे जशी जशी उष्णता वाढते तसे तसे आपल्या शरीरात वाढलेले दोष किंवा साठलेले दोष हे बाहेर पडायला लागतात। या दिवसात मुख्यतः शरीरात जो साठलेला कफ आहे हा वातावरणाच्या उष्णतेमुळे आणि शरीराच्या उष्णतेमुळे पातळ व्हायला लागतो आणि तो बाहेर पडायला उद्युक्त होतो आणि बाहेरचे वातावरण आणि शरीर देखील त्याला साथ देते की जे काही साठलेले कफ आहे, साठलेले दोष आहे याला बाहेर फेकून द्यावे। आपली दिनचर्या ज्या वेळेला नॉर्मल असते, नियमित असते आणि ऋतूनुसार जर आपला आहार असेल तर आपल्या शरीरामध्ये दोष हे वाढत नाही, आहे त्या स्थितीमध्ये राहतात आणि आपापली कामे करतात। परंतु आपली दिनचर्या बिघडली, आहारामध्ये जर बिघाड निर्माण झाला, ऋतूनुसार आहार न घेता कुठल्याही प्रकारचा आहार कोणत्याही ऋतूमध्ये जर आपण घेत असू तर आपल्या शरीरातील दोष हे वाढतात। विशेषतः कफदोष जर वाढला तर आपल्याला सर्दी, खोकल्यासारखे आजार हे वारंवार होतात किंवा वातावरणामध्ये थोडा जरी बदल झाला तर आपल्याला त्यासारखे आजार हे होत असतात आणि अशा प्रकारचे जेव्हा अनुकूल वातावरण मिळते त्यावेळेला शरीराबाहेर ते फेकले जातात आणि आपण त्याला सर्दी, खोकला, ताप असे नाव देतो। सर्दी, खोकला याद्वारे कफ बाहेर पडत असतो। अशाच प्रकारे पित्त आणि वात दोष देखील बाहेर पडत असतो, त्यांची लक्षणे वेगळी असतात। याविषयी आपण कधी नंतर विचार करूया। ज्या व्यक्तींच्या शरीरात दोष साठलेले नसतात त्यांना सर्दी, खोकला हा होत नाही। जरी वातावरणामध्ये बदल झाला तरीसुद्धा त्यांना अशा प्रकारचा सर्दी, खोकला हा होत नाही। ज्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात दोष वाढलेले असतात त्यांना निसर्ग तर मदत करतोच, म्हणजे जर वातावरणात बदल झाला तर त्यावेळेला त्यांच्या शरीरातून कफ बाहेर पडायला मदत करतो, तसेच शरीर देखील स्वतःची मदत करत असतं हे साठलेले दोष बाहेर काढण्याला। परंतु अशावेळी जेव्हा दोष जास्त वाढलेले असतात अशावेळी संपूर्ण दोष शरीराबाहेर न पडता थोड्या प्रमाणातले दोष हे बाहेर पडतात आणि राहिलेले दोष तसेच राहतात किंवा थोड्याफार औषधाने रुग्णाला बरे वाटते आणि पुन्हा अनुकूल वातावरण मिळाले की त्यावेळेला पुन्हा सर्दी, खोकल्यासारखे आजार हे डोकेवर काढतात। पुढचा येणारा ऋतू म्हणजे पावसाळा। या ऋतूमध्ये देखील थोडे वातावरणामध्ये बदल झाला किंवा ढग आले तर यांना परत सर्दी आणि खोकला हा त्रास सुरू होत असतो। मग अशा व्यक्तींसाठी ज्यांच्या शरीरात जास्त दोष वाढलेले आहे, कफदोष वाढलेला आहे, अशा व्यक्तींसाठी आयुर्वेदामध्ये उन्हाळ्यापूर्वीच वसंत ऋतूमध्येच म्हणजे साधारणतः फेब्रुवारी एंड किंवा मार्च फर्स्ट वीकमध्येच वमन पंचकर्म चिकित्सा ही सांगितलेली आहे। वमन कर्म केल्यामुळे पुढच्या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जे ऋतूबदल होतो अशा ऋतूबदलामुळे होणारे जे आजार आहे सर्दी, खोकला, ताप यासारखे ते होणार नाही।
दमाचा जर त्रास व्यक्तींना असेल, अशा व्यक्तींनी जर उन्हाळ्यापूर्वीच वमन आणि विरेचन ही चिकित्सा जर करून घेतली तर येणाऱ्या पावसाळ्यात त्यांचे जे अटॅक येत असतात, ढग आल्यामुळे जे वारंवार खोकला किंवा झोप न येणे, कफ सुटणे, हे जे त्रास सुरू होत असतो, हा जो त्रास आहे हा आपल्याला कमी करता येतो जर आपण उन्हाळ्यापूर्वीच वमन चिकित्सा ही करून घेतली तर. कारण उन्हाळा जेव्हा सुरू होतो त्यावेळेला शरीरातील उष्णता वाढते आणि कफ हा सुटा व्हायला लागतो. तर शरीर स्वतःची मदत करत असते आणि अशा वेळी थोड्याफार औषधं देऊन जर आपण वमन शुद्धिक्रिया, वमन पंचकर्म करून घेतले, तो जो कफ आहे तो सहजरित्या शरीराबाहेर पडायला मदत होत असते. वमन कर्म हे कशासाठी केले जाते, कशा प्रकारे केले जाते, किती दिवस त्याची क्रिया असते, याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे तर झालं की ज्यांचे दोष जास्त वाढलेले आहे त्यांनी काय करावे, म्हणजे आयुर्वेदामधली चिकित्सा कोणत्या प्रकारची करावी याविषयी. परंतु जर आपल्याला ऋतूबदलामुळे होणारे आजार होऊच द्यायचे नसतील तर आपण काय प्रिकॉशन घेऊ शकतो किंवा काय काळजी घेऊ शकतो याविषयी बघू. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आपली दिनचर्या ही नियमित असावी. म्हणजे डेली रुटीन आहे हे आपले नियमितपणे पार पाडलेले असावे. जसे झोपण्याच्या, उठण्याच्या, जेवणाच्या ह्या ज्या वेळा आहे ह्या फिक्स असाव्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऋतू अनुसारच आपला आहार असावा. म्हणजे जसे ज्या ऋतूमध्ये आपला आहार असायला हवा तसाच असावा. म्हणजे जर आपण थंडीमध्ये आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, मिल्कशेक, फ्रूट सॅलेड यासारखे जर पदार्थ जास्त प्रमाणात खात असू तर आपल्या शरीरातील कफ वाढणे हे निश्चितच आहे. आणि जर उष्ण ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर तिखट, मसालेदार, अभिसंधी पदार्थ म्हणजे आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ हे जर आपण जास्त घेत असू तर अशा वेळी आपल्या शरीरातील उष्णता आणि पित्त वाढणे साहजिक आहे. त्यामुळे आपला आहार हा ऋतू अनुसारच असावा. प्रत्येक ऋतूमध्ये आहार कसा असावा याविषयीचे देखील वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये अतिशय उत्कृष्टपणे केलेले आहे. याविषयीचे काही व्हिडिओ म्हणजे जसे पावसाळ्यातील आपला आहार कसा असावा किंवा उन्हाळ्यामध्ये आपला आहार कशा प्रकारचा असावा याविषयीचे व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे. त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आयुर्वेदामध्ये विशिष्ट ऋतू अनुसार आहाराबरोबरच त्या ऋतूमधील आपली दिनचर्या किंवा आपला विहार हा कशा प्रकारचा असावा याचे देखील वर्णन केलेले आहे. एक तर आपली दिनचर्या चांगली असावी, दुसरं आहे ऋतू अनुसार आपला आहार असावा आणि तिसरं आहे की आपल्या प्रदेशानुसारच म्हणजे आपण ज्या भागात राहतो त्या भागातील आहार, जशी आहार ज्याची परंपरा आहे त्यानुसारच आपण आहार घ्यावा. जसे आपण जर महाराष्ट्रात राहत आहोत तर आपला आहार जो महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचाच असावा. जर तुम्ही साऊथकडे राहत असाल तर तिथल्या परंपरानुसार जे काही त्यांचं अन्नपदार्थ शिजतात त्यानुसारच त्यांनी खावे. यामुळे आपल्या शरीरातील दोष हे वाढत नाहीत. जसे पंजाबमधील व्यक्तींनी सरसोचे तेल खाल्ले तर त्यांना काहीही त्रास होत नाही. परंतु सरसोचं जे तेल आहे म्हणजे मोहरीचे जे तेल आहे आपण महाराष्ट्रीयन व्यक्तींनी, उष्ण प्रदेशात राहणाऱ्या व्यक्तींनी जर खाल्ले तर त्यांना पित्ताचा त्रास हा झालेला आढळतो. किंवा इडली, डोसा यासारखे आंबवून केलेले पदार्थ जर आपण महाराष्ट्रीयन लोकांनी खाल्ले तर आपल्याला ते पचत नाहीत किंवा आपल्या शरीरात त्यामुळे पित्त वाढलेले आढळते. त्यामुळे ज्या ज्या प्रदेशाचा पारंपरिक असा आहार आहे असाच व्यक्तींनी सेवन करावा. एकंदर काय तर आपला जो आहार आहे हा आपल्या प्रदेशानुसारच असावा. आपली दिनचर्या ही नियमित अशी असावी आणि ऋतू अनुसारच आपला आहार असावा. यामुळे आपल्या शरीरातील दोष हे नॉर्मल लेवललाच राहतात आणि त्यांचे कार्य हे योग्यरित्या करतात. आणि जर आपला आहार, डेली रुटीन हे जर बिघडले तर यामुळे हे दोष वाढतात आणि इतर दोषांच्याही कार्यात अडथळा निर्माण करतात आणि स्वतःचेही कार्य व्यवस्थित करत नाहीत. त्यामुळे जे हे वाढलेले दोष आहे हे आपल्याला वारंवार आजारी पाडत असतात. आपल्याला जर वारंवार आजारी पडायचं नसेल तर आपली दिनचर्या, आहार हा ऋतू अनुसारच असावा. तसेच आपल्या राहत असलेल्या प्रदेशानुसारच आपला तो पारंपरिक आहार असावा. आणि तरी देखील थोडेफार दोष वाढलेच तर
निसर्ग जे आहे तो आपले काम करतोच आणि वाढलेले दोष बाहेर फेकतो. आणि जास्त प्रमाणात जर दोष वाढलेले असतील तर आयुर्वेदात सांगितलेल्या शुद्धिक्रिया जर आपण करून घेतल्या तर आपण वारंवार आजारी नक्कीच पडणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आणि काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझ्याशी संपर्क साधण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.